नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये। तर आज मी आपल्याला सांगणार आहे की यूट्यूबमधून आपण कोणकोणत्या माध्यमातून पैसे कमवू शकता। जर आपल्याला नसेल माहिती यूट्यूबमधून पैसे कसे कमवायचे तर या व्हिडिओला पूर्ण बघा। मी आपल्याला याचबरोबर यूट्यूबचा पूर्ण फ्री कोर्स घेऊन येत आहे, ज्याच्यामध्ये मी आपल्याला यूट्यूबमधून कसे पैसे कमवायचे, सुरुवातीपासून यूट्यूब चॅनल कसा क्रिएट करायचा, त्याच्यामधून कसे सेटिंग करून कसे पैसे कमवायचे, कसे व्हिडिओ बनवायचे, पूर्ण माहिती मी आपल्याला या यूट्यूब चॅनलवरती घेऊन येत आहे। तर या चॅनलला सबस्क्राईब नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि जी बेल येते तिलाही क्लिक करा। तर आता आपण या व्हिडिओमध्ये फक्त बघणार आहे की यूट्यूबमधून पैसे कमवायचे कोणकोणते मार्ग आहेत। तर यूट्यूबमधून आपल्याला सगळ्यात पहिला मार्ग आहे जो की म्हणजे ॲडसेन्सचे जे अप्रूव्हल असतं। आपण गुगल ॲडसेन्सला आपला यूट्यूब चॅनल लिंक करून त्याच्यामधून पैसे कमवू शकता। ते कसे म्हणजे आपण जेव्हा पण एखादा नवीन यूट्यूबचा व्हिडिओ बघत असतो तेव्हा जेव्हा आपण जो प्ले करतो तेव्हा जी ॲड येते पुढं 15 सेकंदाची ॲड येते, नाही तर मध्ये पण कुठं पण ॲड येते, त्याच्यामधून आपण पैसे कमवू शकतो। आपल्याला किमान 2 ते 3 हजार मागे $1 भेटतो आणि आपण जर टेकचा चॅनल क्रिएट केला असेल तर आपल्याला 1,000 मागे $1 पण भेटू शकतो आणि याच्या कमी पण भेटू शकतो आणि याच्या जास्त पण डॉलर भेटू शकतो। तर याच्यामधून आपण सगळ्यात पहिला प्रकार बघितला की ॲडसेन्सच्या माध्यमातून आपण पैसे कमवू शकतो यूट्यूबमधून। दुसरा प्रकार आहे स्पॉन्सरशिप। स्पॉन्सरशिप म्हणजे आपण एखादा जो ॲप्लिकेशनचं रिव्ह्यू केला आपल्या व्हिडिओमध्ये, जसं का आपण एखादा टेकचा चॅनल आहे, एखादा आपण शिकवता काही आपल्याला मुलांना काही पण शिकवता यूट्यूबवरती आणि आपल्याला एखादा स्पॉन्सरशिप आली, एखाद्या ॲप्लिकेशनचा रिव्ह्यू करायला आलं, जसं काही या ॲप्लिकेशनची आपण माहिती सांगायची आपल्या व्हिडिओमध्ये कुठे पण, तर त्याचे आपल्याला पैसे भेटतात आणि ती स्पॉन्सरशिप आपण 30 ते 15 सेकंदाची घेऊ शकतो। आपल्या व्हिडिओमध्ये 30 ते 15 सेकंद सांगू शकतो, नाही तर पूर्ण व्हिडिओज त्या ॲप्लिकेशनवरती नाही तर जी वेबसाईटची स्पॉन्सरशिप घेतली त्याच्यावरती माहिती सांगू शकतो। तर अशा प्रकारे आपण स्पॉन्सरशिप पण घेऊ शकतो। स्पॉन्सरशिप वेबसाईट, ॲप्लिकेशन, प्रॉडक्ट, मोबाईल कशाची पण असू शकते, हे आपण लक्षात घ्यावे। तर स्पॉन्सरशिपमध्ये आपण खूप पैसा कमवू शकतो, जे की ॲडसेन्सच्या रेव्हेन्यूपेक्षा जास्त असते। म्हणजे ॲडसेन्सची जी आपल्याला कमाई येते तिच्या दुप्पट तिप्पट पण असू शकतो। जसा आपला यूट्यूब चॅनल मोठा होत जातो तशा प्रकारे आपल्याला स्पॉन्सरशिप यायला सुरुवात होतात। तर हा दुसरा मार्ग आहे, त्याच्यामधून आपण खूपच पैसा कमवू शकतो यूट्यूबमधून। जो तिसरा प्रकार आहे जो की आहे अफिलिएट मार्केटिंग। तर अफिलिएट मार्केटिंगमधून आपण कसा पैसा कमवू शकतो, तर आपण एखाद्या प्रोडक्टची माहिती सांगितली, जसं का एखादा नवीन मोबाईल आला आहे आणि त्याची माहिती आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती सांगितली, एखाद्या व्हिडिओमध्ये सांगितली आणि त्याची लिंक आपण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली, जसे की ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, जसे की अनेक वेबसाईट आहेत त्यांची लिंक आपण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आणि सांगितलं की या लिंकवरून आपण हा मोबाईल एखादा प्रॉडक्ट परचेस करू शकता। तर जो मोबाईलचा आपण लिंक दिली त्याच्यावरतून कोणी पण तो प्रॉडक्ट घेतला तर आपल्याला त्याचं कमिशन मिळतं। आपल्याला त्यासाठी ॲमेझॉनचा अफिलिएट प्रोग्राम जॉईन करावा लागतो। फ्लिपकार्टचा आपण जर फ्लिपकार्टवरतून प्रोडक्ट सेल केलं तर त्याचा पण अफिलिएट प्रोग्राम असतो, त्याला जॉईन करावं लागतं। त्यानंतर आपली लिंक तयार होते, आपण लिंक कशी काढायची ही सर्व माहिती मी आपल्याला पुढे सांगणारच आहे। कसं आपण अफिलिएटचा अकाउंट क्रिएट करायचं, त्याच्यावरतून कसे पैसे मिळतात, सर्व माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये नाही पण पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगणारच आहे। तर याच्यामधून आपण खूप पैसे कमवू शकतो। जसं का मोबाईल आपण एखादा सेल केला तर तो मोबाईल जर मी तुम्हाला सांगतो एखादा हेडफोन जर एखादा सेल केला आणि तो 100 जणांनी परचेस केला आपल्या व्हिडिओच्या लिंकच्या माध्यमातून, तर आपल्याला 100 रुपयाचा हेडफोन असेल तर आपल्याला 5 ते 6 रुपये एका पीस मागं भेटतात। तर आपण हिशोब करू शकता, जसं आपल्याला व्हिडिओला व्ह्यूज येतात तसं आपण या अफिलिएट मार्केटिंगमधून पैसे कमवू शकता। अशा प्रकारे अफिलिएट मार्केटिंग काम करते, याच्यामधून आपण चांगलेच पैसे कमवू शकता। तर चौथा प्रकार आहे जे की स्वतःचे वेबसाईट नाही तर ॲप्लिकेशन आपण जर तयार केले आणि त्याचे प्रमोशन आपण जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती केले, जसं का आपला एखादा टेकचा नाही तर आपला एज्युकेशनचा चॅनल आहे आणि आपण एखादं पुस्तक नवीन काढलं नाही तर एखादं ॲप्लिकेशन लॉन्च केलं आणि त्याचं प्रमोशन आपल्याच यूट्यूब चॅनलवरती केलं तर त्याचा आपण चांगला फायदा घेऊ शकतो आणि आपण डाउनलोड्स पण करून घेऊ शकतो, ज्याचे आपल्याला ॲप्लिकेशनच्या माध्यमातून खूपच पैसा भेटू शकतो। कारण दुसरे जे ॲप्लिकेशन नवीन तयार करतात ते आपल्याकडे स्पॉन्सरशिप देतात आणि आपण आपली स्वतःची स्पॉन्सरशिप घेऊन चांगलेच पैसे वाचू शकतो आणि ॲप्लिकेशनमधून चांगलेच पैसे कमवू शकतो। अजून खूपच वेगवेगळे प्रकार आहे ज्याच्या माध्यमातून आपण खूपच पैसा कमवू शकतो। ते कसं जे काय रेफर, एखाद्या ॲप्लिकेशनची रेफर प्रोग्राम, आपण एखाद्या ॲप्लिकेशनचं प्रमोशन केलं आणि त्याचे रेफर प्रोग्राम आपल्याला भेटतो, त्याच्यामधून पैसे कमवू शकतो। अजून खूपच आहेत, ते छोटे छोटे आहेत जे की मी आपल्याला पुढे कव्हर करीलच, सर्व माहिती सांगेल। तर हे जे मोठे प्रकार आहेत ते मी आपल्याला या व्हिडिओमध्ये सांगितले, जे की 4 ते 5 आहेत। तर आपल्याला कोणता सर्वात चांगला आवडला कमेंट जरूर करा आणि व्हिडिओ चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा। चॅनलवरती पहिल्यांदा आला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायचे असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा। तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये।